अहो ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज मंगळवार आहे. तुम्ही सगळ्या आजच्या दिवशी रेसिपीची वाट बघत नाही, मला माहिती आहे, पण मला सरप्राईज द्यायचं होतं तुम्हा सगळ्यांना, म्हणून मग म्हटलं की चला एक छोटासा व्हिडिओ करूयात आणि सरप्राईज पण सांगूयात. पण त्याआधी सगळ्यात आधी मधुराज रेसिपीची जे पुस्तक आपण अलीकडेच लॉन्च केली त्याला तुम्ही सगळ्यांनी खूप खूप उदंड प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. तर हे पुस्तक ऑनलाईन अवेलेबल आहे. सगळे ऑनलाईन पोर्टल जे आहे, अमेझॉन आहे, स्नॅपडील आहे, फ्लिपकार्ट आहे, बुकगंगा आहे, तिथे तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या बऱ्यापैकी सगळ्या स्टोअर्समध्ये ही पुस्तकं अवेलेबल आहेत. अगदी छोट्यातल्या छोट्या खेडेगावात पण हे पुस्तक तुम्हाला मिळेल. जर नाही मिळालं तर तुम्ही बुकगंगाला अप्रोच करू शकता, किंवा मग त्या बुकच्या मागे जे पब्लिकेशन हाऊस आहे त्यांचे डिटेल्स आहेत, तुम्ही त्यांना कॉल करून कळवू शकता. सरप्राईज व्हिडिओ आहे, सरप्राईज देण्यासाठी. तर आता आपण इथेच थांबत नाही आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, रेसिपी व्हिडिओ चालूच राहतील. बुक पब्लिश केल्यापासून एक कॉमन प्रश्न विचारला जातो की आता आम्हाला तुझ्या व्हिडिओज बघायला नाही मिळणार का? अजिबात नाही, उलट जास्त जोमाने आता आपण काम करतोय आणि आणखी खूप छान छान रेसिपीज, पदार्थ तुम्हाला बघायला नक्कीच मिळतील. रेसिपी व्हिडिओ येतच राहणार. पण इथेच आपण थांबत नाही आहोत. तर आपण आता आणखी एक प्रॉडक्ट लॉन्च करतोय मधुराज रेसिपीच्या अंडर. पुस्तक झाला, आता आणखी एक प्रॉडक्ट आहे आणि ते सरप्राईज आहे, आणि ते देण्यासाठी आज मी ही सरप्राईज रेसिपी करते. सरप्राईज रेसिपी काय आहे सांगते, पण तुम्हाला ते प्रॉडक्ट काय असेल किंवा ते जे सरप्राईज आहेत, पण हे सरप्राईज काय आहे ते नक्की तुम्ही गेस करा, आणि गेस करून खाली कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. सरप्राईज रेसिपी काय आहे? सरप्राईज रेसिपी कारळाची चटणी. काही भागात कारळाला खुरसणी असंही म्हणलं जातं, इंग्लिशमध्ये नायजर सीड्स म्हणतात. खूप हेल्दी, पौष्टिक अशी चटणी ही होते, फायबरयुक्त असते. त्याचबरोबर मेटाबॉलिझम बूस्ट करण्यासाठी खूप हेल्पफुल पडते. अँटीऑक्सिडंट रिच असते. बाजारात खूप सारी उत्पादनं येतात, त्यापेक्षा हे आपण घरगुती उपाय नक्की करून बघू शकतो, आणि इझिली आपल्या रोजच्या जेवणामध्ये एक चमचाभर जरी इन्कॉर्पोरेट केलं तरी त्याचे हेल्थ बेनिफिट्स भरपूर मिळतात. तर इथे तवा मी मीडियम हीटवर गरम करून घेतलेला आहे. कारळं साधारण असं दिसतं, 100 ग्राम कारळं आहे इथे. तर हे आपण हलकंसं भाजून घेणार आहोत. खूप ओव्हर रोस्ट करायचं नाही, मीडियम हीटवरच एक 3 ते 4 मिनिट फक्त ड्राय रोस्ट करायचं, जेणेकरून हे हीट होईल, गरम होईल, आणि त्यामध्ये जे तेल असतं ते तेल रिलीज व्हायला मदत होईल. तर यामध्येच मी 1 चमचा जिरं पण घालते, म्हणजे जिरं पण छान खरपूस भाजून येतो आणि त्याचा फ्लेवरही छान रिलीज होतो. आता हे मीडियम हीटवर 4 ते 5 मिनिट भाजून घेऊयात. आता एक 4 ते 5 मिनिट झाले की गॅस बंद करायचा, आणि इथे तुम्ही बघू शकाल मोहरी जशी तडतडते तसेच हे कारळ तडतडायला सुरुवात झालेली आहे, आणि त्याचबरोबर हलकीशी ग्लेज किंवा शाईन आली आहे, चकाकी आली आहे. याचा अर्थ त्याचं जे तेल आहे ते तेल रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे थोडंसं आपण थंड करून घेऊया. तर इथे हे कारळ थंड झालं आहे, बऱ्यापैकी थंड झालं आहे. आता आपण चटणी बनवायला घेऊयात. खूप कमी साहित्य लागतं या चटणीसाठी. तर इथे मी लसूण घेतला. लसूण थोडंसं जास्त घेते, कारण जसजशी चटणी शिजत जाते तसा लसणाचा फ्लेवर पण उतरायला किंवा कमी व्हायला चालू होतो. त्यामुळे थोडंसं जास्त लसूण मी घालते, मला आवडतो. तुम्हाला नसेल आवडत तर लसूणचं प्रमाण कमी करा. आता आधी थोडंसं लसूण फिरवून घेऊयात. बेसिकली त्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे, म्हणजे मग कारळाबरोबर तो एकसारखा ब्लेंड होईल. जर आत्ताच सगळं मिक्स केलं तर कारळाचं टेक्स्चर आहे ते चेंज व्हायचे चान्सेस असतात. त्यामुळे लसूण एकदाच फक्त पल्स करून घ्यायचा, फिरवायचीही गरज नाही आहे. दॅट्स इट. आता यामध्ये आपण घालतोय हे भाजलेले कारळ किंवा खुरसणी असंही म्हणतात. 1 चमचा लाल तिखट,
मीठ चवीपुरतं आणि हे पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं. एकसारखं फिरवायचं नाही चटणी करताना, नाहीतर मग हे जे कारळं आहे त्यातलं तेल रिलीज व्हायला सुरुवात होईल. पल्स करायचं, बंद करायचं, पल्स करायचं, बंद करायचं, म्हणजे मग जे चटणीसाठी कोर्स टेक्स्चर आपल्याला लागतं ते मिळतं. आणि त्याचबरोबर ऑइल जे रिलीज होतं ते परफेक्ट चटणीला जेवढं लागतं प्रमाणात त्या प्रमाणातच रिलीज होतं. अगदी चिकट चटणी होत नाही. परफेक्ट. येस, छान अशी दळली गेली, तुम्ही बघू शकाल. खूप त्याचं ऑइल रिलीज झालेलं नाही आहे आणि टेक्स्चरही छान आलं आहे. परफेक्ट कारळाच्या चटणीला असतं तसं. काढून घेऊयात आता आपण. परफेक्ट असं टेक्स्चर आलेलं आहे या चटणीला. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरप्राईज काय आहे ते खाली मेन्शन करायला विसरू नका. बघू कोण कोण परफेक्ट गेस करता ते. चटणी कशी खायची, एक साईड डिश म्हणून तुम्ही पोळीबरोबर सर्व करू शकता, भाताबरोबर खाऊ शकता. मला पर्सनली कशी आवडते, मला मऊ भात आवडतो, त्यावर ही चटणी टाकायची आणि साजूक तूप टाकायचं आणि खायचं. जसं मेथकूट भात खातो तसंही कारळाची चटणी आणि तूप भातही खूप छान लागतं. नक्की ट्राय करून बघा. भाकरीबरोबर छान लागतं. पोळीवर स्प्रेड करून त्याचा रोल करून तुम्ही खाऊ शकता, पराठ्याबरोबर खाऊ शकता. एंडलेस ऑप्शन्स होऊ शकतात त्याचे. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.